गुड मॉर्निंग स्टूडेंट्स. आपला न्यू टॉपिक चालू आहे adsorption and colloids. In last video we have studied the concept of adsorption, then examples of the adsorption. In this adsorption the two terms are present, adsorbate and adsorbent. These two concepts are also studied, and also the concept of absorption, it is also studied, and the examples of the absorption. Now there is the total difference in this adsorption and absorption. We are studied in last lecture. या दोन्ही शब्दांमध्ये खूप फरक आहे, त्याच्या कन्सेप्ट मध्ये फरक आहे. Adsorption, the D is present in this spelling, and absorption means B is present. D आणि B मधला तुम्हाला फरक व्यवस्थित समजलेला असेल अल्फाबेट मधला. मग या दोन्ही टर्म्सचा आपण या ठिकाणी आज comparison हा स्टडी करणार आहोत. Now the new concept in this video, that is the comparison between the adsorption and absorption. या दोघांमध्ये आपण कंपॅरिझन पाहणार. मग हा जो adsorption प्रोसेस आहे यामध्ये दोन टर्म्स आहेत, adsorbate and adsorbent. यासाठी अनेक एक्झाम्पल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. The spoon it is kept in a boiled milk. जो एखादा चमचा आपण जर उकळत्या दुधामध्ये ठेवली आणि तो चमचा आपण बाहेर काढला तर मिल्क पार्टिकल्स ह्या स्पूनच्या सरफेस वरती जमा होतात. The milk particles they are accumulated on the surface of the spoon. मग ह्यामध्ये मिल्क पार्टिकल्स ह्यांना आपण काय म्हणतो, adsorbate असं आपण म्हणतो, आणि जो सरफेस आहे स्पूनचा सरफेस ह्याला आपण adsorbent म्हणतो. लक्षात ठेवा हे दोन्ही टर्म्स. जो सबस्टन्स accumulate होतो, the substance which is accumulated, it is known as adsorbate, and the surface is known as adsorbent. अनेक एक्झाम्पल आपण कोल्ड वॉटर बॉटल आपण जर रूम टेम्परेचरला जर आपण ठेवलं, एक्झाम्पल आपण मागच्या वेळेस पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी ड्यू टू द कंडेन्सेशन प्रोसेस the water it is accumulated on the surface of the bottle. पाणी जे आहे कंडेन्सेशन प्रोसेस मुळे हे बॉटल वरती जमा होतो. मग या ठिकाणी जो वॉटर मॉलिक्युल्स आहेत ह्यांना आपण adsorbate म्हणायचं आहे, आणि वॉटर बॉटलचा जो सरफेस आहे त्याला आपण adsorbent म्हणतो. असे अनेक एक्झाम्पल. चारकोल पावडर जर आपण एखादा लाकडी फळीवर आपण जर टाकली, the charcoal powder it is accumulated on the surface of the wood, then charcoal powder is known as the adsorbate, and the wood surface it is adsorbent. यातला व्यवस्थित तुम्हाला कंपॅरिझन ह्या दोन्ही शब्दातला कळाला असेल. adsorbate means it is the substance accumulated, adsorbent means the surface is known as adsorbent. मग या ठिकाणी आपण आता सुरू करणार आहोत द कंपॅरिझन बिटवीन adsorption and absorption. Now first one point it is about their definition. पहिला पॉइंट हा त्यांच्या डेफिनेशन बद्दल आहे. Listen here students, the adsorption matter it is more at the surface, it does not penetrate into the surface to the bulk of the adsorbent. adsorbent म्हणजे कोण, या ठिकाणी adsorbent म्हणजे सरफेस. adsorbent म्हणजे सरफेस. पहा या ठिकाणी चारकोल पावडरचं एक्झाम्पल जर आपण घेतलं, या ठिकाणी हा चारकोल पावडर वुड सरफेस वरती जमा होतो. इट इज मोर, हा कुठे जास्त असतो, सरफेस वरती जास्त असतो. but it does not penetrate into the surface. हा त्या सरफेसच्या आतमध्ये जात नाही. पेनिट्रेट म्हणजे काय, आतमध्ये जाणे. it does not penetrate into the surface of the bulk of the adsorbent. adsorbent म्हणजे कोण, सरफेस. first one point it is about the adsorption, it is more. टेक्स्ट बुक मध्ये शब्द आहे concentrate म्हणजे मोर. it is more on the surface of the adsorbent, but these particles does not penetrate into the surface of the adsorbent.
म्हणजे ते सरफेसवरती फक्त जमा होतात, ॲक्युम्युलेट होतात, परंतु सरफेसच्या आतमध्ये जात नाहीत. Now absorption means it is the absorption of the matter is uniformly distributed into the inside as well as at the surface of the adsorbent. पहा जो adsorbent आहे ह्याच्या आतमध्ये सुद्धा बल्क म्हणजे काय इनसाइड, ह्याच्या इनसाइड आणि सरफेस वरती दोन्ही मध्ये हा जो सबस्टन्स आहे मॅटर आहे हा पेनिट्रेट होतो. फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं या ठिकाणी ॲब्सॉर्प्शन ऑफ अ वॉटर बाय कॉटन बॉल, एखादा कॉटनचा आपण कापसाचा गोळा बनवला आणि तो आपण पाण्यामध्ये टाकला तर त्या ठिकाणी जो वॉटर आहे हा वॉटर आतमध्ये कॉटनमध्ये ॲब्सॉर्ब होतो आणि त्याच्या सरफेसवरती सुद्धा डिस्ट्रीब्यूट होतो. त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो ॲब्सॉर्प्शन म्हणतो. एखादा स्पंजचा तुकडा असेल तो आपण पाण्यामध्ये टाकला किंवा इंकमध्ये टाकला, मिल्कमध्ये टाकला तर तो स्पंज काय करतो हा सक करतो. इट इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड इनसाइड ॲज वेल एज ऑन द सरफेस. दोघांमधला फरक समजला. इन दिस ॲब्सॉर्प्शन द सबस्टन्स इज accumulated or more on the surface, it is not penetrate into the surface. But in this absorption the matter or a substance it is uniformly penetrate into the substance surface as well as on the surface. It is known as absorption. Example डोळ्यासमोर ठेवा आणि कंपॅरिझन स्टडी करा. याचा एक्झाम्पल या ठिकाणी चारकोल पावडर ऑन द वूड लक्षात ठेवा. इकडचा एक्झाम्पल ॲब्सॉर्प्शन ऑफ द वॉटर बाय अ कॉटन बॉल हा एक्झाम्पल लक्षात ठेवा. नाउ सेकंड कन्सेप्ट दॅट इज अबाउट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ॲडसॉर्बेंट. ॲडसॉर्बेंट म्हणजे काय मी सांगितलेलं आहे सबस्टन्स जो पदार्थ जमा होतो ॲक्युम्युलेट होतो त्याला आपण ॲडसॉर्बेंट म्हणतो. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ॲडसॉर्बेंट इट इज हाय ऑन द सरफेस ऑफ ॲडसॉर्बंट. ॲडसॉर्बंट म्हणजे कोण सरफेस आणि ॲडसॉर्बेट म्हणजे कोण सबस्टन्स जो जमा होतो. चारकोल पावडर ॲडसॉर्बेट वूड सरफेस ॲडसॉर्बंट. मग हा जो ॲक्युम्युलेशन आहे हा कुठे जास्त असतो ऑन द सरफेस ऑफ द ॲडसॉर्बंट. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ॲडसॉर्बेट इट इज हाय ऑन द सरफेस ऑफ द ॲडसॉर्बंट. हा त्या सरफेसवरती जास्त असतो. But the concentration of the adsorbent it is uniform throughout the bulk of the adsorbent. जो आपण वॉटर बॉल कॉटन हा वॉटर मध्ये डीप करतो हा कॉटन काय करतो आतमध्ये सुद्धा पाणी असतं आणि बाहेर सुद्धा सरफेस वरती सुद्धा पाणी असतं त्या ठिकाणी. म्हणजे काय आहे कॉन्सन्ट्रेशन हा इनसाइड द सरफेस आणि ॲट द सरफेस हा कसा असतो युनिफॉर्म असतो, दोन्हीकडे समान असतो. थर्ड पॉइंट इट इज अबाउट द कंडिशन. कंडिशन म्हणजे आपल्याला केमिकल रिएक्शनसाठी कंडिशन्स माहित आहे. टेम्परेचर, प्रेशर, कॅटलिस्ट ह्यांना आपण काय म्हणतो कंडिशन्स असं आपण म्हणतो. मग या ठिकाणी पहा इट इज डिपेंडेंट ऑन द टेम्परेचर अँड प्रेशर. या टेम्परेचर आणि प्रेशरवरती हा जो प्रोसेस आहे ॲडसॉर्प्शन प्रोसेस हा डिपेंडेंट आहे. फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं या ठिकाणी जर आपण स्पून मिल्कमध्ये आपण ॲड केलं तर त्या ठिकाणी जर आपण टेम्परेचर वाढवलं प्रेशर जर अप्लाय केलं तर मिल्क पार्टिकल जास्तीत जास्त त्या ठिकाणी स्पून सरफेसवरती स्टिक होतं. म्हणजे इट इज डिपेंडेंट ऑन द टेम्परेचर अँड प्रेशर. डिपेंडेंट म्हणजे अवलंबून असणे. टेम्परेचर प्रेशर वाढवला तर ॲडसॉर्प्शन जास्त, टेम्परेचर प्रेशर कमी केला तर ॲडसॉर्प्शन कमी. मग ॲब्सॉर्प्शन हा कन्सेप्ट कसा आहे इट इज इंडिपेंडंट ऑन द टेम्परेचर अँड प्रेशर. म्हणजे टेम्परेचर प्रेशरवरती हा डिपेंडंट नाही. इट इज इंडिपेंडंट ऑन द टेम्परेचर अँड प्रेशर. टेम्परेचर वाढवला किंवा कमी केला तरी प्रोसेस हा ॲज इट इज होतो. नाउ नेक्स्ट वन अबाउट द इव्होल्यूशन ऑफ द हीट. इव्होल्यूशन ऑफ हीट म्हणजे काय तो प्रोसेस झाल्यानंतर त्यामधून उष्णता बाहेर पडते का त्याला आपण काय म्हणतो इव्होल्यूशन ऑफ द हीट. नाउ इट इज अकंपनीड बाय इव्होल्यूशन ऑफ हीट नोन ॲज द हीट ऑफ ॲडसॉर्प्शन. हा प्रोसेस झाल्यानंतर हीट हा उष्णता बाहेर पडतो. तुम्हाला सेकंड एक्झाम्पल मी वॉटर बॉटलचं दिलेलं आहे. आपण रेफ्रिजरेटरमधून जर कोल्ड वॉटर बॉटल आपण रूम टेम्परेचरला जर ठेवलं तर टेम्परेचर काय होणार कमी कमी होत जाणार.
त्याच्यामधून हीट हा बाहेर पडतो आणि त्या ठिकाणी वॉटर बॉटलवरती वॉटर मॉलिक्युल्स बॉटलच्या सरफेसवरती जमा होतात. मग असे एक्झाम्पल्स आहेत. या ॲडसॉर्प्शन प्रोसेसमध्ये हीट हा बाहेर पडतो म्हणून त्याला काय म्हणायचं आहे, हीट ऑफ ॲडसॉर्प्शन असं आपण म्हणतो. नाव इन दिस द हीट इज नॉट इव्हॉल्व, याच्यामधून उष्णता बाहेर पडत नाही. नाव फिफ्थ वन दॅट इज इट इज डिपेंडेंट ऑन द सरफेस एरिया. म्हणजे जर आपण सरफेस मोठा ठेवला तर ॲक्युम्युलेशन काय होणार, जास्त होणार. लाकडी फळी मोठी ठेवली चारकोलचं ॲक्युम्युलेशन जास्त होणार. आपण लाकडी फळी लहान ठेवली तर चारकोलचं ॲक्युम्युलेशन कमी होणार. ॲक्युम्युलेशन म्हणजे काय, जमा होणे. फळी जेवढी आपण मोठी ठेवू, एरिया सरफेस एरिया म्हणजे काय, त्याचा एरिया आपण मोठा ठेवला तर ॲक्युम्युलेशन जास्त. म्हणून काय ना, इट इज डिपेंडेंट ऑन द सरफेस एरिया, इट इज इंडिपेंडेंट ऑन द सरफेस एरिया. सरफेस एरियावरती हा इंडिपेंडेंट आहे. नाउ लास्ट वन एक्झाम्पल, द ॲडसॉर्प्शन ऑफ अ गॅस or a liquid like acetic acid by the activated charcoal. Activated charcoal म्हणजे चारकोल प्रमाणेच ह्याचे ब्लॉक्स असतात. या ठिकाणी ह्या ॲक्टिवेटेड चारकोल वरती जर आपण ॲसिटिक ॲसिडचे लिक्विड आपण जर या ठिकाणी ॲड केलं तर हा ॲसिटिक ॲसिडचा लिक्विड हा आतमध्ये पेनिट्रेट न होता हा त्या चारकोल वरती तसाच लेयर तयार होतो त्याचा. मग त्याला आपण काय म्हणतो, ॲडसॉर्प्शन. आणि ॲब्सॉर्प्शन म्हणजे मगाशी एक्झाम्पल पाहिलेलं आहे, द कॉटन बॉल व्हेन इट इज डिप्ड इन अ वॉटर then it is the example of the absorption, the absorption of the water by the cotton, or also the absorption of the ink by the blotting paper. blotting paper किंवा टिश्यू पेपर आपल्याला माहित आहे, ते इंक वरती जर आपण स्प्रेड केलं तर हा काय करतो, तो सक करतो. मग या ठिकाणी आपण ॲडसॉर्प्शन आणि ॲब्सॉर्प्शन यामध्ये डिस्टिंग्विश पाहिलेलं आहे. फर्स्ट कन्सेप्ट इट इज अबाउट द डेफिनेशन, means in this adsorption it is more on the surface, it is not penetrated inside the surface. Now it is more uniformly distributed inside as well as at the surface. Second one is about the concentration. The concentration of the substance means adsorbate, it is high on the surface of the adsorbent. Now it is uniform in the surface of the adsorbent. Now it is independent on temperature, it is dependent on temperature and pressure, it is independent on the temperature and pressure. Now next one, in this the heat is evolved, therefore it is known as heat of adsorption. Here is the evolution of heat ह्याच्यामधून बाहेर पडतो. The concept is known as heat of adsorption. In this heat is not evolved. Now it is dependent on the surface area. सरफेस एरियावरती हा डिपेंडेंट आहे, इट इज इंडिपेंडेंट ऑन द सरफेस एरिया. लास्ट वन एक्झाम्पल, एनी एक्झाम्पल, या ठिकाणी आपण बरेच एक्झाम्पल, स्पून इन मिल्क, बॉइल्ड मिल्क, द कूल्ड वॉटर बॉटल kept in a room temperature, and also charcoal powder on the wood surface, and also gas or liquid of the acetic acid on the activated carbon. या ठिकाणी एक्झाम्पल आपण बरेच स्पंज, कॉटन बॉल आपण अनेक एक्झाम्पल या ठिकाणी घेऊ शकतो. मग या नाउ स्टुडंट्स, इन दिस व्हिडिओ वी आर स्टडीड द कंपॅरिझन मीन्स डिस्टिंग्विश बिटवीन द ॲडसॉर्प्शन अँड ॲब्सॉर्प्शन. थँक्यू.